ಘೋಷಣೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಉಗ್ರರ ಸಂಚಿನ ಬಗ್ಗೆ ಕೇಂದ್ರ ಗುಪ್ತಚರ ಇಲಾಖೆ ಮುನ್ಸೂಚನೆ ನೀಡಿತ್ತು. ಮಂಗಳೂರು ಸೇರಿದಂತೆ ರಾಜ್ಯದ ಪ್ರಮುಖ ನಗರಗಳಲ್ಲಿ ಹೈ ಅಲರ್ಟ್ ಘೋಷಣೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಉಗ್ರರು ನುಸುಳಿರುವ ಸಾಧ್ಯತೆ ಇದ್ದು ವಿಧ್ವಂಸಕ ಕೃತ್ಯ ನಡೆಸೋದಕ್ಕೆ ಸ್ಕೆಚ್ ಹಾಕುವ ಸಾಧ್ಯತೆ ಇದೆ. ಅನುಮಾನಾಸ್ಪದ ವ್ಯಕ್ತಿ, ಶಂಕಾಸ್ಪದ ವಸ್ತು ಕಂಡ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ನೀಡಿ ಅಂತ ಸೂಚನೆ ನೀಡಲಾಗಿದೆ. ಹಲೋ ಚೇತನ್ವಾ, ವೈರದಪ್ಪನ ಮೆಸೇಜ್ ಆಯ್ಲ ಹೈ अलर्ट अस मंगळूर अंतु पूरा राउंड का मारा मॉल टेम्पल्स कहीं कहीं पब्लिक प्लेसेस सब पूरा कडे होतो एक राउंड मारने आ रहा है तो ना का पिता सब कसं का पिरा वर्षी का पी मागीर पिवेचा आज सुरे होतो एक राउंड मारने आवचा होगी गुड इव्हनिंग एव्हरीबॉडी मग पुरा कोण होता गेला का ओळख करतो ओळख काय दिसतो ए इथं बैसिया त्यांनी कसं बोलायचं म्हणून आम्ही समोर ऐकून घेऊया कसं जाम की आम्ही उलोच पुढे कसं उलयत म्हणणं आहे ही इज नॉट टेररिस्ट ಗೋನ್ ಖಾಮ್ ದುಡ್ಡು ಪೂರ ಖಾಲಿ ಜಲ್ ಮಾರ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕೊಣಕ ವಾರ್ಡ್ एक दोर काम वही एडा तो आजला री बा 20 वर्ष बारे कष्ट सनी कसले एक वार्ड आईडी कोरिया ಉಪಾ त्या 402 अंतू एसी समना काय बस पडा ने बस त्या पुऱ्या सिले ना मम्मा तू बस रे पडा द्या रे सर एसी पोलिसांचा फोन करायची हा पळायचा तू बस मी गेलं एक काम देवच्यास त्या अंगी लगे केला कशी ಮೇಲೆ ಇರೋದಕಡೆ ಚಿಲ್ಲರ್ ಕಾಮ್ ಕೋನು ಜೀವ ಕಂಟಾಳ ಇಲ್ಲಿ ಮಾರ ಹೋಯೋಣ कसले एक वार्ड करता ಒಳ್ಳೆ ಕಸನೆ ಕೊಡಿ ಕೊಡ್ತು बिग कैच ನಿಗ್ಗು ಕ್ಯಾಚ್ ಚೌಕಣ किम सामान पूर दिला हस्ते मारते असं काम करता तस झाला रे राणा बायसो रे वा काय नाही रे म्हणला ना तू ऐकलं हस्ते मारते म्हणाला वार्ड मला काही बिग मग आरामे काम घेऊन निघतो येतं कसे होयाडा तू सांगितलं या नमस्कार तुम्ही कोण म्हण कळली तू किता करे अधिक प्रसंग तुगे लॉडजाच कसं म्हण बिल्दी उड्डायत तुगेल मुसणारी आम्ही कोण दिला तू किता दुडवा विषय नाही गन्न या पुरा पळताना कोण म्हण कळला लायक आशिल्ला म्हण दिसला आम्ही अंतूची खेळताल्या ते आमगे खेळची सामान तुक कसा काम असा त्या रड काय घेतो तुमगे नाव कसं म्हण कळल्यार आम्ही मुखार सुवेत शिल्की म्हणून मी गेला गोता गूगल कर साहेबा कसं? छोटे मेगे नाव कसं म्हणून सांगता का पाटील भाई हा पिटील बाय म्हणा तुझी वा आवाची बदाची 8 स्टेट पोलिसांची सोदीदा समाका गुर्त ना ओके काम आशिल्लें तुगेल कामात चाड नाही राहा दुड दित तुका दुड दिता तू दुडवा कसं सगळं करतो पण मग बतस करेक्ट तू दुड्ಡು दिला अक्क काढता आणि दुड्ಡು दिला तुक्क काढता तेच मेगेल पेशा 10 ಲಕ್ಷ दिता गाल गुंडाई 15 दिता आमका महिना खर्च कितला
आमगेल महिन्याचे खर्च 25 लाख आसा. जायतं कसं म्हण सांग साना कामच कितल्या का म्हण सांग पिटील बाई. तुगेल ऑफर दी. आकेरी 25 लाख दिता पिटील बाई. हा जायत सांग तुगेल कसा काम म्हण. म्हाका रेल्वे लागून एक मनशाला 1.5 कोटी येवचें. 1.5 कोटी त्या तुम्ही हाडील म्हण जाल्यार रे 25 तुका पिटील. जायत कसं म्हण बऱ्या डन ना. डन. पिटील आणि काम एक केवळ रड साहेबा आणि काम सांग नाही काय बस. या सान काम नाही 100 कोटी म्हणता. 100 कोटी. कितला? 100 कोटी. 100 कोटी. सांग सांग ना मुकी कसं काम त्या. ऐकल्या का रायू रायू बरं का तू रायू जातवा. आम्ही कंचकंची जना राय केला कंचकंच की राय बिग बक्सर केला या एक गोड विषय आमका कसले कोण येतात सांगा. सान विषय नाही भाई सांगत विषय कसा म्हणू कोणा राय बर का. एकलो बाबा म्हणस. मला कस जल त्या बाबा का पाई तुगल कर कराय कोण पूर द्याला आमका नाही रा. कुडवा मागशी ಒಂದವರೆ ಗಾಡಿ तर नाही का म्हणलं मुर्गा बाबा तूच नव्हे. आम्ही रे 21 आज रायू हा बजा नाही का ನಂಗಿಲ್ಲ बजा. वीरे तुको पळोवची बारीक कष्ट जाली मुरे चोयच्यांक बेंगळूर येवंक पावूंक जाले. हा कोटी गटला आणि विषय यो नाही विषय कसा म्हण की चांगला लायक असेल की म्हणून दिसता. आम्ही एक ओढ असता राजा आई जाण्याची नाही रे राब रे बडा करत रे. हा हा जायत रे करया करया पळय असं असं आमगे आशीर्वाद केन्नाय आसतलो रे तुका. हय जाय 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 आम्ही मुखार सुकावा. राब रे तशी आम्ही तुमगे लागी निमूट कसा नाही म्हणाली तो आज एकलो राय बसलाय नाही ताका बसायला आता. हांव सांगची कसं म्हणाली आमकां कितल्यात वेट्टूचे त्या विशयी उलयला लायक की म्हणून दिसता. 25 लाख रुपये दितलो रे नाही रे वाटेर तशी दिसता. कशी 25 लाख दिवेत नाही म्हाका. हा 25 ते घेऊन या रे काटो. दुड्डू घेऊया मागीर पळय रे हा भरतेस ना सर. पळय आम्ही तुका धैर्यारी नमून मग की दित की दित रे दिव्या आम्ही दिनातील काही वचन आजी 25 सरतो
मागेरी काम जत्तरी मागेरी पळो यार जाय 100% काम जल्ली म्हणू लेक्या तो कित काही तो कोण तो भाव यो हा आम्ही एक मिनिट वापस फोन येईल हॅलो हा नाही का तक मेळू रे वय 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 तू काय भिऊ नाक रे पहिले नाही काल फोन रे हा कसं घे कसं उलोवंक जाका शिवाय कुडवा तुका ना मागीर उलयता रे आमी हा वय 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 पूरा जेल रे नाही कशी बॉयस रे वय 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 तुक नाही रे हंग आईला न्हू तो कोण तुका नाव कितें रे ಗೊತ್ತಾ ಸರ್ हा पिटील बाय पिटील बाईक आहे पिटील वय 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 जायत रे देव बरे करा कशी कुडवा अಕ್ಕ ದೇವ್ರಿಗೆ ದೇವ್ರಿಂದಲ್ಲ ಇದೇ ಜಲಪಾನಸ್ಕರ ಆಡಿ ये जास्ताची ಗವರ್ಮೆಂಟ್ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ ನಾಮಫಲಕದ ಕಾರಿನಲ್ಲಿ ಬಂದವರು ವಶಕ್ಕೆ. ಗುಪ್ತಚರ ಇಲಾಖೆಯಿಂದ ವಿಧ್ವಂಸಕ ಕೃತ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಸಿಕ್ಕ ಬೆನ್ನಲ್ಲೇ ಕಡಲ ತಡಿ ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಅನುಮಾನಾಸ್ಪದವಾಗಿ ಓಡಾಡುತ್ತಿದ್ದ 9 ಜನರನ್ನ ವಶಕ್ಕೆ ಪಡೆಯಲಾಗಿದೆ. ಪಂಪೇಲ್ ಬಳಿಯ ಲಾಡ್ಜೊಂದಕ್ಕೆ ನ್ಯಾಷನಲ್ ಕ್ರೈಮ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಬ್ಯೂರೋ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ ನಾಮಫಲಕದ ಕಾರಿನಲ್ಲಿ ಬಂದವರನ್ನ ಕದ್ರಿ ಪೊಲೀಸರು ವಶಕ್ಕೆ ಪಡೆದಿದ್ದಾರೆ. ಶಂಕಿತರೆಲ್ಲರೂ ಮಂಗಳೂರು, ಮಡಿಕೇರಿ ಹಾಗೂ ಕೇರಳ ಮೂಲದವರು ಎನ್ನಲಾಗಿದ್ದು, ಕಾರನ್ನ ಜಪ್ತಿ ಮಾಡಿರುವ ಪೊಲೀಸರು ತೀವ್ರ ವಿಚಾರಣೆ ನಡೆಸಿದ್ದಾರೆ. रातचं तो काही सर